नवनीत राणा प्रकरणावरून धुळ्यात माजी आमदार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल गोटे यांनी भाजपावर चांगलाच निशाणा साधलाय. नवनीत राणा या प्रकरणातून राज्य सरकारला अस्थिर करण्याचा भाजपचा प्रयत्न असल्याचा घणाघाती आरोप अनिल गोटे यांनी केलाय. महाराष्ट्रात दंगे घडवावे, राज्यात अशांतता निर्माण व्हावी आणि याचे सारे खापर महाविकास आघाडी सरकारवर फुटावे असा प्रयत्न भाजपतर्फे सुरू असल्याचा आरोप देखील गोटे यांनी केलाय. आता नीट समजून घ्या, मी जे म्हणतो तुम्हाला हे सुपारी आहे. ज्यावेळेला पवारसाहेबांच्या घरावर हल्ला झाला त्यावेळेला देवेंद्र फडणवीस असं म्हणाले, तो व्हिडिओ बघा तो काढून, की कुठल्याही नेत्याच्या घरी चाल करून जाणं हे काय आंदोलन होऊ शकत नाही. मग ज्यावेळेला नवनीत राणा आणि त्यांचे पती रवी राणा यांनी मातोश्रीवर जाऊन आम्ही हनुमान चालीसा वाचणार म्हणून घोषणा केली तेव्हा देवेंद्र फडणवीस त्यांना सांगायला पाहिजे चुकीचं आंदोलन तुमचं काय. हे कधी बोलले देवेंद्र फडणवीस? नवनीत राणाला आणि रवी राणांना अटक झाल्यावर. मी जे नेहमी म्हणतो ना की हा अतिशय कपटी माणूस आहे, कारस्थानी आहे, ते हे सिद्ध झालं. बरं, नवनीत राणांना खार पोलीस स्टेशनला नेल्यानंतर त्या ठिकाणी किरीट सोम्यानी जायची काय आवश्यकता होती? तुम्ही उघड उघड तरी पाठिंबा द्यायला पाहिजे ना भाजपनी. मग तेही केलं नाही. हे सगळं करायचं आणि नामानिर्णय राहायचं काय. मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली असं यांचं काम आहे. जागर जनस्थानसाठी नागिन मोरे, धुळे.